गोयात फाटल्या कांय तेंपा सावन अनुसूचित जमातीक म्हळ्यारूच एसटीक राजकीय आरक्षण दिवची ही मागणी चर्चेत आसा। मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी 2027च्या विधानसभा वेंचणुके मेरेन आरक्षण दितले अशेंय विधान केल्ले। मात आता गोयच्या एसटी समाजाक राजकीय आरक्षण मेळप शक्य ना। हे राजकीय आरक्षण मेळोवपा इतली लोकसंख्या अनुसूचित जमातीकडेन ना अशें विधान केंद्रीय मंत्री रामदास आठवले हांणी केला। तांच्या या विधानावेल्यान गोयच्या एसटी समाजाक आरक्षण मेळटले काय ना हो प्रश्न आता परत उप्रासला। तुम्ही सांगितलं अशक्य आहे, कशा गोष्टीमुळे? एसटी रिझर्वेशनचा जो विषय आहे तो या ठिकाणी शेड्यूल कास्टचे पॉप्युलेशन निवडणं 2% आहे, तर ती 5% करावी अशी एक मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे। या गोव्यामध्ये शेड्यूल कास्टचे लोक बरेच मोठ्या प्रमाणात राहतात आणि त्यामुळं त्यांना शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट मिळालं तर 5% रिझर्वेशन द्यायला हरकत नाही। पण शेड्यूल ट्राईबला या ठिकाणी रिझर्वेशन शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आहे, परंतु पॉलिटिकल रिझर्वेशन आहे। एखादी जागा रिझर्व करण्याच्या संबंधामधला जो विषय आहे तो अडचणीचा यासाठी आहे की शेड्यूल ट्राईबचं पॉप्युलेशन हे नगण्य अशा पद्धतीचं आहे आणि शेड्यूल कास्टला सुद्धा गोव्यामध्ये एकच जागा रिझर्व आहे। त्यामुळं शेड्यूल ट्राईबसाठी या ठिकाणी विधानसभेची जागा रिझर्व ठेवणं शक्य आहे। गोयच्या एससी खातीर खासा महामंडळ गोय सरकारान स्थापन करचे, तशेंच सध्या आशिल्ल्या महामंडळापैकी एक महामंडळाचेर एससी मनशाची नेमणूक करची अशी मागणी रामदास आठवले आणि मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांचेकडे खंय केल्या। मुख्यमंत्री प्रमोद सावंतजी यांची आरपीआयच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि त्यांच्यासोबत जवळजवळ अर्धा तासपर्यंत आम्ही चर्चा केली आणि त्याच्यामध्ये एकतर रिपब्लिकन पक्ष आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक जागा न लढता बीजेपीच्या सगळ्या जागांवर आम्ही त्यांना सपोर्ट केला होता। त्या बदल्यामध्ये आरपीआयला एखादं महामंडळ चेअरमन पण देण्याचं त्याने मान्य केलं होतं, पण आतापर्यंत काय तो निर्णय होऊ नव्हता। तर आज मात्र त्यांच्यासमोर हा विषय मांडल्यानंतर त्यांनी ताबडतोब आपल्या ओळखीने आधीच दिलेली आहे की आपण कोणतं महामंडळ खाली आहे ते पहा आणि आमचे सतीश बोरगावकर गोव्याचे अध्यक्ष आहे त्यांना त्या महामंडळावर त्यांची नेमणूक करण्याच्या संबंधातली आदेश त्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी आरपीआयला एक महामंडळ मिळेल अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे। दुसरा मुद्दा आमचा हा होता की जो गुंडीर समाज आहे, गुंडीर समाज 60-70 वर्षापासून या ठिकाणी राहतो आहे। तर जसा गुंडीर समाज हा बीजेपीमध्ये येतो, तो केंद्राच्या यादीमध्ये ओबीसीमध्ये आहे, तर हे गोव्यात राहणारे जे सगळे गुंडीर समाजाचे लोक आहे, बीजेपी समाजाचे लोक आहे, त्यांना ओबीसीचा दर्जा द्यावा अशा पद्धतीने त्यांच्याकडे आपण मागणी केलेली आहे। त्याचबरोबर शेड्यूल कास्टसाठी एक जसं आता शेड्यूल कास्ट आणि ओबीसी असं आर्थिक विकास महामंडळ आहे, तर आम्ही मागणी केलेली आहे की शेड्यूल कास्टसाठी सेपरेट महामंडळ असावं, त्याचा आपण विचार करू असं ते म्हणालेले आहे आणि इतरही काही विषयावरती आपण चर्चा केलेली आहे। समीप नार्वेकरासहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।